ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. ठाई वसे ज्याचा रंग, तोची विटेवरी उभा पांडुरंग. ज्याच्या रंगात रंगती सारे रंग, तोची उभा आकाशी पांडुरंग. तुळशीच्या पानातून येई ज्याचा सुगंध, त्या पानातही दिसे मला पांडुरंग. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या राजकीय गदारोळ सुरू आहे. त्यामुळे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष राजकीय घडामोडींकडे लागून राहिलं आहे. संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठू माऊलीच्या पालखीकडे मात्र सगळ्यांचंच दुर्लक्ष होत आहे. वारकरी संप्रदायाचा आदर करणारे आपले महाराष्ट्र राज्य संतांच्या अभंगवाणीनं तृप्त झालंय. कोकणशाहीच्या हाती लागलेल्या माऊलीच्या पालखीचा हा अभूतपूर्व सोहळा डोळ्यांचं पारणं फेडणार आहे. सगळ्यांचं माऊलीच्या पालखीकडे दुर्लक्ष झालेलं असताना माऊलीच्या भक्तांपर्यंत माऊलीचं हे साजिरं गुजिरं रूप पोहोचवण्यासाठी कोकणशाही मात्र तत्पर राहिली आहे. माऊलीच्या पालखीचा हा अभूतपूर्व सोहळा खास कोकणशाहीच्या दर्शकांसाठी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.